नमस्कार मित्रांनो, मी मुकेश नार्वेकर, आपलं मराठी ब्लॉगिंगमध्ये स्वागत आहे। तर आम्ही आज निघालो आहोत टिटवाळ्याला आणि यानंतरचे काही क्लिप जे असतील ते आम्ही तुम्हाला शेअर करू। तोपर्यंत बाय बाय। मी आता निघालो आहे टिटवाळ्याला, त्यासाठी मी रिक्षा बुक केली आहे। ही रिक्षा आहे माझी। तर तिथे मी पोचल्यावर तुम्हाला चांगले चांगले पॉईंट्स मी नक्की शेअर करेन आणि तोपर्यंत बाय बाय, थँक्स। तर मी आता टिटवाळ्याला जाण्यासाठी रिक्षा केलेली आहे आणि माझ्या मते 40-45 मिनटं आसपास लागतील। सध्या कल्याणला पोचलो आहे। तसं टिटवाळ्यामध्ये पोचलो तेव्हा तिकडे एक नदी लागेल आम्हाला आणि त्याच्यानंतर मग टिटवाळ्यात पोचल्यानंतर मंदिर आहे। त्याबद्दलचे व्हिडिओ पण मी पुढे तुम्हाला कंटिन्यू करेन। तोपर्यंत बाय बाय, थँक्यू। तर आपण पोचणार आहोत नदीच्या ठिकाणी। आता आपण आलो आहोत। ती बघा, त्या ठिकाणी तुम्हाला नदी दिसेल। इकडे एक ब्रिज लागेल आणि तर मग ती नदी लागेल। टिटवाळा मंदिरापर्यंत असाच जातो। एकदा आपण टिटवाळ्याच्या आत म्हणजे शिरलो मेन रोडवरून का तो रोड हा डिरेक्टली तुम्हाला टिटवाळा मंदिरापर्यंत पोचवेल। टिटवाळ्यात जाण्याचा रस्ता। आता आपण टिटवाळ्याच्या आत शिरलो आहोत आणि थोड्याच वेळात टिटवाळा येणार आहे। बघा कसं इकडे सगळं काही हिरवगार आहे। नमस्कार, पुन्हा आपलं स्वागत आहे। तर आपण पोचलेलो आहोत टिटवाळ्यामध्ये आणि हे टिटवाळ्याचं मंदिर आहे। तर मी तुम्हाला पुढचा कॅमेरा म्हणजे ते रेअर कॅमेरा तो घेऊन मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतो।
हे आपलं दुकान आहे. तर मी आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे हे समोर एक हॉटेल आहे. इथे राहण्याची खाण्याची वगैरे चांगली सोय आहे. हॉटेलचं नाव आहे समाधान. खूप छान हॉटेल आहे. जेवणही खूप छान मिळतं. आणि हा जातो रस्ता मंदिराकडे, मंदिराच्या गावात. नमस्कार आणि गुड इव्हनिंग सगळ्यांना. हाय. आम्ही आता जस्ट पोचलेलो आहोत आणि रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. तर पटापट हा मी व्हिडिओ कव्हर करतो आणि उद्या सकाळी नक्कीच मी हा अपलोड करीन आणि आपल्यापर्यंत तो नक्की पोचेल. तर मला एक सांगायचं आहे की आम्ही जेव्हा गणपती मंदिरात गेलो तर तेव्हा कसं झालं की तिकडचे मंदिरातले जे भटजी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही प्लीज इकडे असं कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे. तर मी ते बंद केलं. तर ते त्यांचे रूल्स आहेत ते आपल्याला फॉलो करायलाच पाहिजे. तर तिथपर्यंत फक्त म्हणजे मी तुम्हाला डोंबिवली ते टिटवाळा हा इथपर्यंतचा प्रवास तुम्ही माझ्याबरोबर होतात. आणि त्याच्यानंतर मग मी पुढचा म्हणजे गणपती मंदिरापर्यंत आपण गेलो. तिकडे पुढचं हॉटेल आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर यामध्ये माझ्या काही चुका जर झाल्या असतील तर नक्कीच क्षमस्व. आणि हा माझा पहिला व्हिडिओ होता. तर थँक्यू व्हेरी मच. आणि प्लीज या व्हिडिओला अपलोड मी केल्यानंतर तुम्ही पाहिल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब प्लस माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काही असतील तर तुम्हाला काही चुका वाटल्या असेल तर मी नक्कीच सुधारीन. आणि आपण बघितल्यानंतर तो व्हिडिओ प्लीज शेअर करा. थँक्यू व्हेरी मच. नमस्कार.